इथे आता आपण सुरुवातीला हा कोबी किसून घेऊया. एवढा कोबी मी घेतलेला आहे. हे बघा. तर आता इथे मी सगळा कोबी किसून घेतलेला आहे. हे बघा, साधारण 2 वाट्या असेल. बच्चा आपण भरला तर 2 वाट्या होईल. तर आता त्याच्यासाठी वाटण करायचे आपल्याला. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आलं घ्यायचं आहे. 1 चमचा धने घालायचे आहेत. थोडीशी बडीशेप घालायची आहे. तर आपलं वाटण हे बघा तयार आहे. असं थोडंसं ओबडधोबड मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि वाटताना थोडंसं जिरे मी घातलेलं बेसन घेतलेलं आहे. ते थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे. हे बघा, हे अर्धवट डाळीचं पीठ मी घालून घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे मी तांदळाचं पीठ घालणार आहे. राईस फ्लावर घालणार आहे. हे बघ, तर अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 मोठा चमचा तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ आहेत हे. तर मसाला घालायचा आहे, कोणताही तुमच्या घरात जो अवेलेबल असेल. धना पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. थोडंसं लिंबू पिळायचं आहे. ही कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. अर्धा चमचा लाल मिरची पूड घालायची आहे. थोडीशी कसुरी मेथी क्रश करून घालायची आहे. आणि आपण हा ठेचा करून घेतलेला तो घालायचा आहे. त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. तर इथे बघा, असं मी हे पीठ एकजीव करून घेतलेलं आहे व्यवस्थित. ते 1 वाटी पीठ मला बस झालं. म्हणजे त्या 1 वाटी पिठामध्ये हा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. पाव चमचा ब्लॅक पेपर पावडर घालायची आहे. पाव चमचा मीठ घालायचं आहे. थोडं पाणी घालून याची अशी स्मूथ पेस्ट करायची आहे. हे बघा, गाठी होऊ द्यायच्या नाही. तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे.